नमस्कार, मी लतिका। आज आपण बनवूया तोंडी लावायसाठी बटाट्याची जबरदस्त रेसिपी। त्यासाठी बघा 2 बटाटे घेतलेले, साल काढून घेतले, तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तर असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं। वाडगं घेतलेले आहे, वाडग्यामध्ये हे बटाटे टाकून घेऊया आणि हे पाण्यात ठेवले होते कारण की काळे पडू नयेत म्हणून। ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, मिरची पावडर टाकायचे, तिखटानुसार टाका तुम्ही, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। गरम मसाला पावडर, तुमच्याकडे जर मॅगी मसाला असला तर टाकला तरी चालू शकतो, अर्धा चमचा टाकलाय। आणि जिरे धने पावडर अर्धा चमचा, थोडीशी हळद आणि हे मक्याचं पीठ आहे 1 चमचा। 1 चमच्याला पण थोडंसं कमीच टाकायचं। आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा तुम्ही अर्धा लिंबाचा रस टाकला तरी चालेल। मी अर्धा चमचा आमचूर पावडर टाकणार आहे। तुम्ही आमचूर पावडरच्या जागी चाट मसाला टाकला चालेल, लिंबू पिळलं तरी चालेल। आता हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे। मिक्स करून झालेलं आहे। तेल गरम करत ठेवलं होतं आणि हा आपला लोखंडाचा तवा आहे आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे। तेल गरम झालं की पहिल्यांदा गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपण हे बटाटे सोडून घ्यायचे। बटाटे सोडल्याच्या नंतर आपल्याला गॅस वाढवायचे, पहिला लगेच वाढवायचा नाहीये। हे ना तुम्ही तोंडी लावायला करून बघा, 1 नंबर लागतं। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। आता हा असा फेस येतो। आता गॅस मी मीडियम करते, फास्ट जरी केला तरी चालू शकतो। फेस बघा कमी झालेला आहे। आता आपण हलवून घेऊया, बघा किती मस्त असे होतात आणि लय भारी लागतात हे। जरा जरी सुरीनं वगैरे तुम्ही ह्याला जर बटाट्यांना टोचलं तरी चालेल, त्याच्यामध्ये पण मसाला बसतो। असं हलवून हलवून एकदम चांगला क्रिस्पी भाजून घ्यायचा। एकदम क्रिस्पी भाजून घेतलेत बघा। आणि गॅस आता पहिला बारीक करायचा काढताना, असं पूर्णपणे तेल नितळायचं। ह्याला काय तेल वगैरे जास्त राहत नाही आणि आपण प्लेटवर काढून घेऊया। बघा किती मस्त असे होतात। आणि हे आपण जरी जेवण टायमाला बनवले, त्याच्या अगोदर जरी थोडा वेळ जरी बनवले किंवा पोरांना 4 वाजता नाश्त्याला वगैरे पाहिजे असतील, खायला काय असं वेगळं मागत असतील, तर बाहेरचं देण्यापेक्षा आपण घरात बनवले तर एकदम चांगले। तर मी अशा पद्धतीने बघा मी सगळे तळून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।